या वेलकम ऑल, स्वागत आहे सगळ्यांचं. तर आज आपण बघत आहोत नेक्स्ट सेशन. त्याचं नेक्स्ट सेशन ऑफ द लेसन दॅट इज नॉन कॉपरेशन मुवमेंट. नॉन कॉपरेशन मुवमेंटचा जो लेसन आहे त्याचा नेक्स्ट सेशन आपण बघत आहोत. सो yesterday or the previous session we have already known about the सत्याग्रह, the philosophy of the सत्याग्रह. तर सत्याग्रह मीन्स व्हॉट, आपण त्याला बेसिकली बोललो होतो की मत परिवर्तन करणे किंवा त्याच्याबद्दल जे काही गोष्टी होते त्याला टर्न आउट करणे, त्याला न्यू व्ह्यू देणे, त्याला न्यू पॉइंट ऑफ व्ह्यू देणे, म्हणजे त्याला नवीन नजरिया देणे, नया नजरिया उसको देना, उसको हम लोग क्या बोल सकते हैं, सत्याग्रह ऐसा बोल सकते हैं. मतलब बेसिकली क्या है, लोगों का जो थिंकिंग है, लोगों का जो थॉट्स है, उसको चेंज करना, या उसको और उसको ट्रूथ, मतलब उसको सच्चाई और उसको अच्छी बातें बता के उसके जो मेंटालिटी, उसका जो पॉइंट ऑफ व्यू है, जो उसका सोच है, उसको बदलना, उसको हम लोग क्या बोल सकते हैं, सत्याग्रह बोल सकते हैं. तो अभी हम लोग नेक्स्ट देखने जा रहे हैं जिसका नाम है चंपारण सत्याग्रह. ज्याचं नाव आहे चंपारण सत्याग्रह. आपण आता बघूया. तर चंपारण्य सत्याग्रह म्हणजे काय होते? तर बघा, इन बिहार द फार्मर्स ऑफ चंपा रिजन वेव्ह द फोर्स टू कल्टिवेट इंडिगो. The cultivators suffered the economically since they have received the fixed amount from the from the planters. The Gandhiji went to Champaran in 1917. He organized the farmers in the Champaran and launched the allegations by the following the way of Satyagraha. The Gandhiji first war of independence in the India became the successful of the farmers giving the after farm and the farmers given the justice. means क्या, मतलब ये है कि जो गांधी जी का जो वॉर था, वॉर ऑफ वॉर ऑफ इंडिपेंडेंस फॉर द इंडिया, मतलब भारताचा जो स्वातंत्र्य मिळवायचा जो युद्ध युद्ध होता गांधीजींकडून, तो चंपारण्य सत्याग्रहापासून सुरुवात झालेली आपण बघू शकतो. त्याच्यात काय झालं होतं, तेव्हा चंपारण्य हे बिहारमधली एक जागा आहे. तर त्याच्यामध्ये मळे मालकांकडून शेतकऱ्यांना नीळ, म्हणजे इंडिगो, ते नीळ पिकवण्याची शक्य होती. सी, आपल्याला माहिती होतं दॅट इफ वी टॉक इन प्रिव्हियस सेशन, इफ वी जर आपण कलेक्ट करायचं बघितलं, जर हिस्ट्री जर कलेक्ट करायचं बघितलं, की 1970च्या आधीच्या हिस्ट्री जर आपण कलेक्ट करायला गेलं, तर बघा स्लोली काय करत होते ब्रिटिश लोकं. स्लोली ब्रिटिश राज होते. ते आपल्या इंडियनला किंवा आपल्या भारतातले शेतकरी फार्मर्स होते त्यांना व्हॉट दे डिड, ते त्यांचे जे ते आपण बोलतो जे क्रॉप्स होते ज्यांच्यापासून मनी बनवत होतात, की त्याला आपण बेसिकली बोलत होतो, की जे राइट, लेट मी हां. सो वी कॅन से द कॅश क्रॉप, ज्याला बेसिकली आपण बोलतो कॅश क्रॉप, किंवा म्हणजे पैसे देणारे जे काही त्यांना जो कच्च्या मालाची जी गरज होती, ते आपल्या भारताकडून ते जमा करत होते, राइट? सो व्हॉट दे डिड, सो इन्स्टेड ऑफ प्लांटिंग द व्हीट्स अँड इन्स्टेड ऑफ प्लांटिंग द राईस, म्हणजे भात वगैरे तांदूळ जे आपले खायला जे युजफुल होतात, जे जे जो हम खाते हैं, जो कुछ भी हम लोग खाते हैं और जो हमारे लिए ज़रूरत है, वो सब लेने के बजाय, म्हणजे जे काही आपण खायला जे काही पिकं आपल्याला लागतात, ते घेण्याच्या ऐवजी ते आपल्याला हे फोर्स करत होते, की तुम्ही तुम्ही ते बेसिकली कॅश क्रॉप घेत जावा. कॅश क्रॉप म्हणजे काय, की जेणेकरून ज्याचा चांगला प्रकारे पैसा आपल्याला भेटत जाईल, अशा प्रकारचे त्यांनी म्हणजे सुरुवातीला बऱ्यापैकी बऱ्यापैकी मुदत, म्हणजे बऱ्यापैकी पैसे वगैरे आपल्याला देत असते फार्मर लोकांना. ओके, मी फार्मरच्या कॉन्टेक्स्टमध्ये बोलतोय. फार्मर लोकांना ते बऱ्यापैकी, म्हणजे त्यांनी बोललेलं जे काही पिकं आहेत, जर आपण पिकवले, तर आपल्याला चांगला मोबदला भेटत असेल. परंतु नंतर ते त्यांनी त्याचं सुद्धा आपलं शोषण करण्याची त्यांनी सुरुवात केली. नंतर हळू-हळू त्यांनी त्याच्यात सुद्धा त्यांनी आपलं शोषण करायची सुरुवात केली होती. तर बघा, चंपारण्य सत्याग्रहामध्ये काय झालं, की चंपारण्य सत्याग्रहामध्ये अशाच प्रकारचे कॅश क्रॉप, म्हणजे इंडिगो जे इंडिगो म्हणजे नीळ जो पीक आहे, तो नीळ घेण्यासाठी त्यांनी सक्ती केली होती. परंतु हळू-हळू, जसं मी तुम्हाला सांगितलं, हळू-हळू इंग्रज हे काय करायला लागले, आपलं शोषण करायला सुरुवात केली. म्हणजे त्या फार्मर्सचा, म्हणजे बघा, बेसिकली ते सर्वप्रथम फार्मर्सचं शोषण करतच होते. परंतु ते ते त्यांच्या फेवरमध्ये जे काही कल्टिव्हेशन करत होते, त्यांच्या फेवरमध्ये जे काही शेती करत होते, म्हणजे जे लोकं त्यांच्या फेवरमध्ये, म्हणजे त्यांनी जे बोललेलं ते पीक वगैरे, ते पीक वगैरे ते त्याचं उत्पन्न वगैरे घेत असेल, त्यांचं सुद्धा शोषण करायला त्यांनी सुरुवात केलेली होती. मीन्स व्हॉट? आय एम जस्ट सेयिंग की the British were exploiting the farmers. Okay, so they were exploiting the farmers, but they also exploiting the farmer who was in their favor. म्हणजे slowly म्हणजे बोलायचं की जे त्यांच्याकडे होते, मीन्स the farmers who were like we can say cultivating the crops that the Britishers said.
दे आर ऑल्सो ट्राइंग टू एंड टू देम ऑल्सो दे वर एक्सप्लोइटिंग, म्हणजे उनको उनको भी वो एक्सप्लॉइट कर रहे थे। तो उसी की वजह से हम लोग बोल सकते हैं कि वो जो एक म्हणजे एक अनरेस्ट जो था म्हणजे असंतोष जो होता शेतकऱ्यांमध्ये तो वाढला आणि त्याला ॲड्रेस करायचा आणि त्याला सत्याग्रहाचा सत्याग्रहाचा मार्ग दाखवून त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम हे कोणी केलेलं आहे? महात्मा गांधीजींनी केलेलं आहे. राइट. तर ह्या जो इन्सिडेंट झाला, हा जो इन्सिडेंट झाला किंवा ही जी घटना तिथे झाली, तेव्हा त्यांनी काय केलं, की त्या ठिकाणी ते गेले. तिथल्या सगळ्या फार्मर्सला एकत्र केलं. त्यांना सत्याग्रहाचा मार्ग सांगितला आणि तो सत्याग्रहाचा मार्ग सांगितल्यानंतर त्या सत्याग्रहाच्या मार्गा थ्रू त्यांनी काय केलं होतं, चंपारण्याचे जे फार्मर्स आहे, चंपारण्याचे जे फार्मर्स आहेत त्यांना त्यांनी न्याय मिळवून दिला. आणि या इन्सिडेंट पासून आपण बोलतो, की महात्मा गांधीजींचा जो वॉर ऑफ इंडिपेंडन्सचा पार्टिसिपेशन आहे, तो चालू झालं, की सुरुवात झाली होती, की वॉर ऑफ इंडिपेंडन्स त्यांनी लढायला सुरुवात केली असं आपण बोलतो, की फर्स्ट वॉर आपण बोलू, की पहिली लढाई असं आपण त्यांना बोलू शकतो. नंतर त्यांनी केला खेडा सत्याग्रह. नंतर त्यांनी केला खेडा सत्याग्रह. तर बघा, ड्यू टू द कॉन्स्टंट पेमेंट इन द खेडा डिस्ट्रिक्ट, द गुजरात, खेडा डिस्ट्रिक्ट, गुजरात, the crop had failed, and still the land taxes were forcefully collected by the government. Gandhiji suggested that the farmers should refuse to pay the tax, and farmers began the payment of scrapping of tax at Kheda in 1918. The Gandhiji accepted the leadership this movement, and within the short period of time, the government suspended the tax. म्हणजे बघा, ज्याप्रमाणे एक्सप्लॉयटेशन म्हणजे जे आपलं शोषण होतं बेसिकली. ओके, एक्सप्लॉयटेशन मी वर्ड बोलतोय. एक्सप्लॉयटेशन म्हणजे काय? शोषण. म्हणजे शोषण करून घेणे म्हणजे बघा, भले आपल्याकडे पैसे नसते तर जबरदस्ती आपल्याकडून पैसे घेऊन घेतले आणि जर भले आपलं भले आपले ₹5 तुम्हाला द्यायचं असेल, तर ते ₹5 च्या जागी ते ₹50, ₹10 किंवा ₹100 अशा प्रकारे ते कलेक्ट करून एवढ्या मोठ्या प्रमाणात ते आपलं शोषण हे करत होते. तर खेडा डिस्ट्रिक्टमध्ये, खेडा सत्याग्रहामध्ये सुद्धा तसंच झालं होतं, की ब्रिटिश राज काय करत होते, आपले जे फार्मर्सचे एक्सप्लॉइट करत होते, आपलं ते शोषण करत होते. म्हणजे बघा, त्यावेळेस फेमिन होता. फेमिन मीन्स व्हॉट? तर फेमिन्स मीन्स व्हॉट? की तिथे आपण बोलतो दुष्काळ होता. तर दुष्काळ असताना सुद्धा बघा, दुष्काळ होता. ते जे क्रॉप पिकवतात ते, जे काही पिकं ते पिकवतात ते फार्मर ते फेल्ड होत होते म्हणजे ते पिकले जात होते किंवा बघा फेमिनमध्ये किंवा सुका, ओलावा, पाण्याची कमतरता असल्यामुळे आणि क्रॉप्स म्हणजे कोणतेही ट्री असो, छोट्यातला छोटा क्रॉप्स असो किंवा मोठ्यातला मोठा प्लांट असो, त्याला काय लागतं? वॉटर हे लागत असतं. परंतु वॉटरची म्हणजे पाण्याची कमतरता कमी होती किंवा पाणी नव्हतं असं आपण बोललं तरी चालेल. कारण तेव्हाच त्याला फेमिन असं म्हणण्यात आलं. म्हणजे दुष्काळ तेव्हा होता आणि दुष्काळात सुद्धा सूखे में भी उनको क्या किया गया, उनको जबरदस्ती उनसे टैक्स वसूल किया जा रहा था. जबरदस्ती उनसे टैक्स वसूल किया जा रहा था. म्हणजे काय त्यांच्याकडून जो टॅक्स होता, जो कर होता, तो त्यांच्याकडून जबरदस्ती ओ ओ उकळवला जात होता. म्हणजे त्यांच्याकडून घेतला जात होता आणि त्याचमुळे त्यांचे जे शोषण आहे जास्तीत जास्त प्रमाणात होत होते. आणि ह्याचा ॲड्रेस म्हणजे त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम पुन्हा एकदा गांधीजींनी त्यांचं लीडरशिप म्हणजे त्यांना नेतृत्वाचं जे धोरण आहे, त्या नेतृत्वाचे जे कार्य आहे, ते गांधीजींनी पुन्हा आपल्या हाती घेतले आणि काही वेळामध्येच गांधीजींनी सत्याग्रह केला आणि त्या सत्याग्रहामध्ये सांगितलं, की तुम्ही टॅक्स म्हणजे तुम्ही कर हा देऊ नका. तुम्ही टॅक्स किंवा तुम्ही कर हा देऊ देऊच नका सरकारला. अशा प्रकारचे त्यांनी म्हणजे सत्याग्रहाचा मार्ग, शांतीचा मार्ग घेऊन सत्याग्रहाचा मार्ग घेऊन त्यांनी हा लढा पुढे केला आणि या विथिन द शॉर्ट पिरियड ऑफ टाईम या सत्याग्रह थ्रू म्हणजे खेड्यामध्ये या सत्याग्रह थ्रू गव्हर्नमेंटने काही काळानंतर गव्हर्नमेंटने जो टॅक्स आहे तो सस्पेंड केला. टॅक्स सस्पेंड केला म्हणजे त्याने टॅक्स त्यांना माफी दिली. जो असा कर्जमुक्ती म्हणजे टॅक्स मुक्तीचा एक आपण बोलू शकतो बेसिकली प्रयोजन त्यांनी केलं होतं. म्हणजे पेमेंटमध्ये पेमेंटमध्ये तरी आपण टॅक्स घेणार नाही, अशा प्रकारचं नियोजन त्यांनी केलं होतं. म्हणजे बघा, ब्रिटिश हा आपल्याला क्षणोक्षणी ब्रिटिश हे आपल्याला म्हणजे इंडियाला क्षणोक्षणी ते काय करत होते, एक्सप्लॉइट करत होते. ते आपल्याला शोषत होते. वे हमें सो वे हमारा शोषण कर रहे थे. लेकिन गांधी जी और जो अन्य कोई जो गांधी जी और अन्य जो लीडर थे, वो सामने आए और उन्होंने वो शोषण का नकार दिया और हम लोग बोल सकते हैं कि ब्रिटिश को उन्होंने विरोध किया। लेकिन गांधी जी का जो विरोध का जो पथ यानी द पाथ मतलब उनका जो रास्ता था, वो क्या कैसा था 3 बातों के ऊपर था, एक नॉन वायलेंस, एक ट्रुथ और एक सत्याग्रह। तो मतलब हम लोग बोल सकते हैं सच बोलना, फिर अहिंसा आणि सत्याग्रह या 3 विषयावरती आपण बोलतोय गांधीजींनी आपला लढा पुढे ठेवलेला आहे. आणि नंतर बघा द वर्कर्स मूव्हमेंट फ्रॉम द वर्कर मूव्हमेंट ॲट द अहमदाबाद. अभी ये खेड़ा और चंपारण्यम ये तो
ये दोनों तो हम लोग ने देख लिया, अभी हम लोग देखने वाले हैं अहमदाबाद. अहमदाबाद में क्या हुआ था वर्कर्स मूव्हमेंट म्हणजे कामगार चळवळ. कामगार चळवळ झाली होती कामगार चळवळ झाली होती ॲट अहमदाबादमध्ये. अहमदाबादमध्ये मग काय झालं होतं बघा. ड्युरिंग द फर्स्ट वर्ल्ड वॉर देअर वॉज द ग्रेट इन्फ्लेशन. Mill worker demanded for the rise of salary, but the mill owners rejected the demand. As per the Gandhi's advice, the workers went to the hunger strike, and finally the mill owner had backed off, and the salary of the worker was increased. मतलब देखो, जो फर्स्ट वर्ल्ड वॉर था म्हणजे पहिला विश्वयुद्ध जे झालं, विश्वयुद्ध झालं, विश्वयुद्ध. तर तेव्हा काय झालं होतं बघा, कोणतंही युद्ध झालं तर तेव्हा सर्वात प्रथम जे होतं ते काय होते, जी इन्फ्लेशन, इन्फ्लेशन मीन्स व्हॉट काय, की महागाई हे वाढते. इन्फ्लेशन खूप होतं म्हणजे महागाई ही खूप वाढत होते. बघा, आपल्या इथं आता पण आपण बघू शकतो, की महागाई सतत वाढत चाललेली आहे. थोडाफार का होईना, परंतु महागाई ही वाढतच चालली आहे. परंतु जेव्हा फर्स्ट वर्ल्ड वॉर झाला किंवा पहिलं विश्वयुद्ध झालं, महाविश्वयुद्ध झालं, तेव्हा जे इन्फ्लेशन होतं, म्हणजे तेव्हा जी महागाई होती, ती खूप वाढली होती. परंतु भले महागाई वाढली होती, परंतु मिल्स वर्करचे म्हणजे जे वर्कर जे होते, त्या वर्करचे म्हणजे कामगाराचे म्हणजे गिरणी कामगारांचे जे पगार होते, ते काय वाढले जात नव्हते. ते काय वाढले जात नव्हते. तर पगार वाढण्याची डिमांड त्यांनी कोणाकडे केली होती? त्यांनी मिलचे जे ओनर होते, म्हणजे त्यांचे जे जे ओनर किंवा जे मालक होते, मालक त्यांना त्यांनी पगारवाढीची डिमांड केली होती. परंतु ती डिमांड ही सारखी त्यांची नाकारली जात होती. आणि ही गोष्ट नंतर गांधीजींना कळाली आणि गांधीजीच्या अॅडव्हाइसनी गांधीजींनी त्यांना मार्ग दाखवला आणि त्या अॅडव्हाइसने ते हंगर स्ट्राईकवर म्हणजेच काय, की आमरण उपोषणवर ते बसले होते. आमरण उपोषणवर ते बसले होते. हंगर स्ट्राईकवर बसले होते. आमरण उपोषण म्हणजे जोपर्यंत तुम्ही आमच्या मागण्या मान्य करत नाही, तोपर्यंत आम्ही काही जेवणार नाही. आम्ही हंगर स्ट्राईकवर आहोत. म्हणजे आम्ही एकही म्हणजे पाण्याचा सुद्धा घोट पिणार नाही, अशा प्रकारच्या हंगर स्ट्राईकवर ते बसलेले होते. हंगर स्ट्राईकवर ते होते. आणि हंगर स्ट्राईकवर असल्या कारणाने किंवा आम्ही जेवणारच नाही, आमच्या तुम्ही मागण्या करणार, आम्ही जेवणारच नाही, अशा प्रकारचे स्ट्राईक किंवा अशा प्रकारचे बेसिकली बघू शकतो कृत्य वापरून त्यांनी काय केलं, फायनली जे मिल्क ओनर होते ते मान्य झाले आणि त्यांनी वर्कर्सचे पगार वाढवले होते. बघा बेसिकली हंगर स्ट्राईक, सत्याग्रह, नंतर आपण सत्याग्रह, हंगर स्ट्राईक दॅट वी विल स्लोली लूक ॲट द वेज एंड द कीज आणि त्यांच्याकडे जे कोणत्या एक ऑप्शन्स होते, की जे यूज करून त्यांनी बेसिकली इंग्रजांसोबत लढा केला किंवा त्यांनी आपण बोलू शकतो, की अन्यायाविरुद्ध आपण फक्त इंग्रजांविरुद्ध त्यांनी लढा दिला असं काही नाही. ते अन्यायाविरुद्ध सुद्धा त्यांनी लढा दिलेला आपण बघू शकतो. आता आपण बघूया सत्याग्रह अगेन्स्ट दी रोव्हलॅट ॲक्ट. सत्याग्रह अगेन्स्ट दी रोव्हलॅट ॲक्ट म्हणजे रोव्हलॅट जो कायदा झाला, त्याच्या अगेन्स्ट सत्याग्रह काय झाला? तर बघा, इन द फर्स्ट वर्ल्ड वॉर, द इंडिया हॅड हेल्प्ड द ब्रिटिश and India left that after the World War is over, India left that after World War is over, there will be the system of government for taking the decision from well begin of India. And there was the growing unrest among the Indians regarding the increasing prices and taxes, etc. To separate the discontent and the we can say to separate the discontent and to suggest the measures about it, the committee was appointed under the Sir Sidney Rowett. According to the recommendations of this committee, a new law was passed without the considering the opposition of the Indian members in the Central Legislative Assembly on 17 March 1990. The law came to be known as the Revolt Act. This act gave the right to the government to arrest anybody without a warrant, to imprison without the trial, and they appeal was prohibited against the punishment given through this act. And the Indians called as the Black Act, and Indian called this act as the Black Act, and the trigger anger arouses all over the India. And Gandhiji launches the Satyagraha against it. On 6th April 1990, he appealed the Indians to follow the Hartal all over the India against the act, and the India is responsible to the appeal in the large scale. म्हणजे बघा, ज्याला आपण बोलत होतो सत्याग्रह अगेन्स्ट दी रोवेल्ट ॲक्ट. तर रोवेल्ट ॲक्टमध्ये काय झालं होतं आणि ते पहिले काही बेसिकली आपण जाणून घेऊया. तर पहिल्या महायुद्धामध्ये बघा, विश्व महायुद्धाबद्दल बोलतो आपण. पहिल्या विश्व महायुद्धामध्ये बघा, भारतचं पार्टिसिपेशन होता, परंतु भारतीयांनी साठी किंवा कडून भारतीयांनी लढा दिला होता.
भारताने म्हणजे भारतीय जे सोल्जर्स होते, जे इंडियन सोल्जर होते, ते ब्रिटिशकडून किंवा ब्रिटिश कंट्रीकडून ते फाईट करत होते, राइट? आणि ह्यांच्या अगेन्स्टमध्ये काय झालं होतं, यांच्या अगेन्स्ट म्हणजे या मोबदल्यात बघा, एक जर इंडिया आणि ब्रिटिश आपण हे पहिले जो कंट्री बघा, आपण बेसिकली काय करतो, कोणतेही सामान घेताना काय करतो, आपण पैसे देतो आणि त्या पैशाच्या मोबदल्यामध्ये आपण सामान घेत असतो, राइट? आणि तसंच आपण जर कोणाला तरी काहीतरी हेल्प करतो, तर त्या मोबदल्यात तो सुद्धा आपल्याला हेल्प करेल किंवा आपल्याला काही गोष्ट आपल्याला हवी असेल, तर ती तो आपल्याकडे देईल, राइट? अशा प्रकारची एक डील झाली होती इंडिया आणि ब्रिटिशर्समध्ये. परंतु ब्रिटिशांनी काय केलं, की ब्रिटिश सेड, की आफ्टर धिस वर्ल्ड वॉर, आफ्टर म्हणजे महायुद्ध संपल्यानंतर आम्ही तुमचे जे काही मान्य असतील, ते आम्ही पूर्ण करू. अशा प्रकारचे डिस्कशन झालेलं होतं. म्हणजे इंडिया म्हणजे भारत आणि ब्रिटिशांमध्ये. परंतु ब्रिटिशांनी वर्ल्ड वॉर संपल्यानंतर खूप प्राईस वगैरे वाढले. कारण बघा वर्ल्ड वॉर जेव्हा संपला तेव्हा भयंकर नुकसान झालं होतं. भयंकर वित्तहानी झाली होती. भयंकर लोकं मेले होते आणि वित्तहानी, जीवितहानी हे भयंकररित्या झाले होते. परंतु त्या ह्याच्यात ब्रिटिशांनी काय केलं, इंडियनच्या मागण्या पूर्ण करण्याऐवजी, इंडियननी जे काही मागण्या होत्या ते पूर्ण करण्याऐवजी त्यांनी काय केलं, म्हणजे बेसिकली बघा तेव्हा तर वित्तहानी आणि हे झालं कारणाने प्राइजेस म्हणजे का महागाई ही वाढलेलीच होती. कोणतेही बघा, कधी तुम्ही बघाल, कधी एक लक्षात ठेवा कोणतंही युद्ध वगैरे झालं असेल किंवा युद्ध वगैरे होणार असेल, तर त्यावेळेस आणि बेसिकली झाल्यानंतर जास्तीत जास्त महागाई वाढत असते. महागाई ही जास्तीत जास्त वाढत असते आणि त्याच कारणामुळे आपण बघू शकतो, की अ, हळू-हळू आपल्या म्हणजे इंडियामध्ये काय हळू-हळू इंडियामध्ये काय असंतोष हा वाढत होता, म्हणजे अनरेस्ट हा वाढत होता. नॉर्मलची गोष्ट आहे. वॉर ब्रिटिशांचा, युद्धाचं नुकसान झालं ब्रिटिशांचं, सगळं काय ब्रिटिशांचं, परंतु प्राइस कोणाचे वाढले होते? इंडियन्सचे. बघा, अशा प्रकारची स्थिती तेव्हा होती. म्हणजे बघा, इव्हन वी कॅन से बघा, वॉर झाला होता ब्रिटिशांचा. वॉरमध्ये मरण्यात आले होते जास्तीत जास्त इंडियन्स आणि इंडियन्सनी हेल्प केलं होतं ब्रिटिशांना आणि ब्रिटिशांचं नुकसान जास्तीत जास्त झालं. परंतु त्या नुकसानची भरपाई करण्यासाठी किंवा त्या नुकसानचा इफेक्ट हा कोणावरती पडत होता? इंडियन्सवरती डायरेक्ट इनडायरेक्टली हा पडत होता आणि त्याचमुळे इन्फ्लेशन म्हणजे त्याचमुळे महागाई आहे, ही खूप प्रमाणात जास्तीत जास्त वाढायला ती सुरुवात झालेली होती. आणि त्याच कारणामुळे हळू म्हणजे जी आपली पहिली डील झाली होती बघा. पहिली आपली डील झाली होती, की इंडियन्स ब्रिटिशांना हेल्प करतील आणि त्या अगेन्स्ट म्हणजे म्हणजे आम्ही जेव्हा तुम्हाला हेल्प करू, परंतु तुम्हाला आमच्या काही मागण्या पूर्ण कराव्या लागतील. अशा प्रकारचे त्यांची डील झाली होती. अशा प्रकारे त्यांचा शब्द म्हणजे कन्व्हर्सेशन झालं होतं. परंतु ब्रिटिशांनी काय केलं? ब्रिटिशांनी ते ज्या मागण्या मान्य न करता, त्या अगेन्स्ट जे काही म्हणजे मागण्या न करता तो जो कोण पण आपण बोललो होतो बेसिकली आंदोलन वगैरे करेल किंवा जो कोण पण काही घोषणाबाजी करेल, तर त्याच्या अगेन्स्ट एक लॉ बनवला होता. लॉ म्हणजे ॲक्ट बनवला होता, कायदा बनवला होता. तर त्याला आपण बोलतो रॉवलेट ॲक्ट. तर रॉवलेट ॲक्ट कोणाचा होता? तर रॉवलेट ॲक्ट हा सर सिडनी रॉवलेट यांच्या यांच्या रिकमेंडेशननी हा ॲक्ट बनवण्यात आला आणि या ॲक्टमध्ये काय झालं होतं, या ॲक्टमध्ये अपोझिट जी पार्टी होते म्हणजे बघा, अपोझिट जे पार्टी होते किंवा इंडियन्सचे म्हणजे भारतीय जे काही पार्लमेंटमध्ये जे काही होते, म्हणजे सेंट्रल लेजिस्लेटिव्ह असेंब्लीमध्ये म्हणजे पार्लमेंट्समध्ये किंवा बोलू शकतो किंवा संसदेमध्ये बेसिकली जे काही भारतीय होते त्यांना न विचारता, अपोझिट पार्टीला न विचारता त्यांनी डायरेक्टली हा कायदा पास केला आणि या कायद्यानुसार काय झालेलं होतं, या कायद्यानुसार ब्रिटिश कोणालाही अटक करू शकते आणि जेलबंद करू शकते. कोणालाही अटक करू शकते आणि जेलबंद करू शकते. म्हणून या ॲक्टला आपण म्हणजे भारतीय लोकं ब्लॅक ॲक्ट असं सुद्धा म्हणतो. म्हणजे बघा, म्हणजे बेसिकली पहिले कसं होतं, की पोलिस जे असतात ना, पोलिस ते कोणत्याही व्यक्तीला जर अटक करायचं असेल, तर त्याच्यामध्ये त्याला पहिले अपील करावं लागते. त्यांना कोर्टामध्ये परमिशन घ्यायला लागते किंवा कोर्टामध्ये सिद्ध करायला लागतं, की आम्ही या माणसाला का अटक करत आहोत. परंतु परंतु या ॲक्टनुसार, या कायद्यानुसार पोलिसांना डायरेक्टली एक परमिशन भेटली होती. पोलिसांना डायरेक्टली एक सुटका भेटली होती, की तुम्ही कोणत्याही विथआऊट एनी अपील म्हणजे तुम्ही कोणतीही अपील शिवाय सुद्धा म्हणजे कोणतीही विचारपूस किंवा कोर्टची आपण बोलतो परमिशन घेतल्याशिवाय तुम्ही डायरेक्टली कोणालाही हे करू शकता काय अटक करू शकता आणि जेलबंद करू शकतात. तर या अगेन्स्ट म्हणजे आणि या कायद्यानंतर संपूर्ण भारतामध्ये खूप असा एक विद्रोह बोलवतो. संपूर्ण भारतामध्ये खूप असा राग, असंतोष तिथे चालू झाला होता आणि त्याचमध्ये गांधीजींनी सुद्धा त्यांच्यामध्ये पार्टिसिपेट केलं होतं आणि त्याने संपूर्ण भारतामध्ये 6 एप्रिल 1919ला संपूर्ण भारतामध्ये 6 एप्रिल 1919ला एक सत्याग्रह त्यांनी अगेन्स्ट केला आणि त्याच सत्याग्रहामध्ये त्यांनी हरताळ
हरताळ म्हणजे संपूर्ण बंद अशा प्रकारे आपण बोलतो हरताळ आहे. हरताळमध्ये बघा, हरताळमध्ये दुकान वगैरे सगळं जे असतं ते बंद होऊन जातं. अशा प्रकारचे ॲक्शन्स गांधीजींकडून घेण्यात आले होते. त्यावेळेस या ॲक्टच्या अगेन्स्ट खूप असे ॲक्शन्स आलेले आहेत. परंतु त्याच्यामधलं आता सध्या गांधीजीबद्दल आपण बोलत आहोत. म्हणून गांधीजींनी सत्याग्रहामध्ये हरताळ हा जो ऑप्शन वापरला होता, ते करून त्यांनी काय केलं होतं, सो त्यांनी या ॲक्टनं अगेन्स्ट एक फाईट त्यांनी दिलेली आपण बघू शकतो आणि हा फाईट फक्त गांधीजींच्या अलिगदच हे नव्हता, काय म्हणतात त्याला लिमिटेड नव्हता. तर संपूर्ण भारतामध्ये त्याचे पडसाद आलेले आपण बघू शकतो. बिकॉज गांधीजी वॉज असे लीडर होते, की त्यांनी बेसिकली त्यांचा इन्फ्लुअन्स म्हणजे त्यांचा प्रभाव हा संपूर्ण भारतावर होता. गांधीजींनी जर एखादी गोष्ट बोलली, की ती खरी आहे आणि ती सत्य आहे, अशा प्रकारचं एक त्यांचे पिक्चर बनला होता आणि संपूर्ण भारत हा त्यांचे शब्द ऐकत होता आणि त्यांना फॉलो सुद्धा करत होता. सो गांधीजींनी बोलले, की सत्याग्रह करायचे तर संपूर्ण भारत हा सत्याग्रह करत असे आणि म्हणजे असं एवढी पॉवर आणि आपण बेसिकली बोलत होतो, की एवढा इन्फ्लुअन्स इंडियन्सवर गांधीजींचा होता आणि त्याचमुळे गांधीजींना ज्याप्रमाणे आपण राष्ट्रपिता वगैरे म्हणतो, तर ह्याचं तेच कारण आहे, की गांधीजींनी नेहमी सत्य, अहिंसा आणि सत्याग्रह हे जे 3 त्यांनी जे वेज वापरले ते कसे होते, की कोणाला आणि नॉन व्हायलन्स राइट आणि नॉन व्हायलन्स सुद्धा. तर हे जे त्यांचे जे व्हॅल्यूज होते, हे जे त्यांचे प्रिन्सिपल होते, ते बेसिकली कसे होते, सगळ्यांना आवडणारे होते आणि प्रत्येक जण त्यांच्यावरती आवडणारे आणि सगळ्यांना प्रत्येकावर विचार करू शकणारे असे जे होते आणि त्याचमुळे आपण बोलत होतो, की गांधीजी ही वेल लव्ड, वेल एक्सेप्टेड म्हणजे संपूर्ण भारतामध्ये त्यांना जास्तीत जास्त प्रेम मिळालेलं आपण बोलतो. संपूर्ण भारतामध्ये जास्तीत जास्त त्यांची गोष्ट हे मान्य केलेले आपण बघू शकतो. आता आपण बघूया तर त्याचमुळे आपण बोलतो, की हा जो ब्लॅक ॲक्ट आहे म्हणजे रॉवलेट ॲक्ट. त्या रॉवलेट ॲक्ट अगेन्स्ट 6 एप्रिल 1919 ला त्यांनी सत्याग्रह चालू केलेला आपण बघू शकतो आणि हा केव्हा झाला होता? 17 मार्च 1919 ला हा जो ॲक्ट होता पास झाला होता. 17 मार्च 1919 बघा. 17 मार्च 1919 ला तो हे झाला होता म्हणजे कायदा आला होता बाहेर म्हणजे ते अंमलबजावणी झालेली किंवा कायदा घोषित करण्यात आला होता. परंतु 7 एप्रिल 1919 ला या कायद्या अगेन्स्ट गांधीजींनी सत्याग्रह लॉन्च केला होता आणि त्याच्यात हडताल असं करण्यात आलं होतं. आता आपण बघूया जालियनवाला बाग मॅसॅकर. तर जालियनवाला बाग मॅसॅकर इस वी कॅन से द deadliest moment of the we can say the deadliest moment and deadliest event of the history of our India. म्हणजे आपल्या भारताचा इतिहासाचा सर्वात काळा दिवस किंवा सर्वात बोलू शकतो त्याला म्हणजे शब्द नाही बोलता येत, की एवढा भयंकर किंवा एवढं निर्दयी निर्दयी म्हणजे बेसिकली काय, की ज्याच्यामध्ये कोणतीही दया-मया नाही, ज्याच्यामध्ये कोणालाच सोडलं गेलं नाही. म्हणजे जो भेटेल त्याला मारण्यात आलेला आहे, असा जो कांड आहे जालियनवाला बाग मॅसॅकर म्हणजे जालियनवाला बाग हत्याकांड. त्याच्याबद्दल जर आपण बोलूया उद्या, करेक्ट. त्याच्याबद्दल आपण नक्की उद्या बोलणार आहोत, राइट. सो बघा जालियनवाला बाग मॅसॅकर झालं किंवा किंवा खिलाफत मूव्हमेंट झालं. तर हे मूव्हमेंट्स असे आहेत, की हे मूव्हमेंट बेसिकली एकदम म्हणजे बेसिकली बोलण्यात गेलं, की अजूनही अंगावरती खारी फिरतील अशा प्रकारचा हत्याकांड होता. राइट. सो ह्याचं हे काय होतं बेसिकली उद्या आपण नक्की ह्याच्याबद्दल बोलणार आहोत. परंतु त्याच्या आधी मी 2 गोष्टी पुन्हा एकदा सांगतो, की खेडा सत्याग्रह, नंतर चंपारण्य म्हणजे चंपारण्य नंतर द वर्कर मूव्हमेंट इन द अहमदाबाद. वर्कर मूव्हमेंट ॲट अहमदाबाद. तर हे जे 3 बेसिकली होते हे सत्याग्रह होते जे अगेन्स्ट अगेन्स्ट बघा इनजस्टिस किंवा इनजस्टिस म्हणजे अन्याय वगैरे यांच्या विरुद्ध त्यांनी नेहमी लढा दिला आपण बोलतो. आणि त्याचप्रमाणे बघा या तिघांमध्ये आपल्याला वेगवेगळे त्यांचे जे मूव्हमेंट्स होते म्हणजे बघा वेगवेगळे त्यांचे जे आपण बोलतो वेपन्स होते. त्यांचे वेपन्स कोणते होते बेसिकली अहिंसा, सत्याग्रह. तर हे त्यांचे काय होते वेपन्स होते. वेपन्स म्हणजे मग हत्यार होते त्यांचे. बघा आपण कधी पण गांधीजींचे जेव्हा फोटो आपण आठवतो, तर बघा गांधीजी आपल्याला हातामध्ये नेहमी काठी घेऊन चालताना आपल्याला दिसून येतं. तर बघा म्हणजे त्यांच्याकडे बेसिकली ते निशस्त्र ते असतात. त्यांच्याकडे शस्त्र वगैरे काय होते का? नाही. परंतु त्यांचा जो कॅरेक्टर होता, त्यांचा जो बेसिकली त्यांचा जो कॅरेक्टर होता किंवा त्यांचे जे बेसिकली विचार होते, ते एवढे चांगले होते किंवा एवढे बेसिकली चांगले होते किंवा एवढे उच्च होते, की त्यांना वेपन्सची कधी गरज भासली नाही. त्यांना वेपन्सची कधी गरज भासली नाही असं आपण बोलतो. तर बघा, द वर्कर्स मूव्हमेंट इन अहमदाबाद आणि जे सत्याग्रह अगेन्स्ट द रोव्हल्ट ॲक्ट. तर या ॲक्टबद्दल सुद्धा आपण बघू शकतो आणि या ॲक्टमध्ये तर बेसिकली खूप खूप लोकांनी ह्याच्या अगेन्स्ट म्हणजे लोकमान्य टिळक आपण बोलू शकतो. लोकमान्य टिळक नाही सॉरी
बेसिकली जे खूप खूप असे आहेत की त्यांनी अहिंसा म्हणजे व्हायलन्स सुद्धा हातीमध्ये घेतला होता. म्हणजे ज्यांनी हा ॲक्ट वगैरे पास केला किंवा त्यांच्या अगेन्स्ट सुद्धा त्यांनी व्हायलन्स वगैरे ब्रिटिशांच्या अगेन्स्ट व्हायलन्स सुद्धा त्यांनी हा ॲक्ट म्हणजे हाती घेतला होता. बट स्टिल गांधीजी वॉज ऑन धिस व्हॅल्यूज म्हणजे तरीसुद्धा गांधीजी त्यांच्या व्हॅल्यूजवरच होते दॅट इज कॉल्ड ॲज सत्याग्रह अँड नॉन व्हायलन्स म्हणजे त्यांनी कधीही लढा जो दिला हा नॉन व्हायलन्स म्हणजे त्यांनी अहिंसा पॉइंटवरूनच त्यांनी लढा दिलेला आहे. अहिंसा पॉइंटवरूनच त्यांनी लढा दिलेला आपण बघू शकतो. सो दिस इज द थिंग अबाउट गांधीजी. आपण नेक्स्ट सेशनमध्ये जालियनवाला बाग हत्याकांड, जालियनवाला बाग मॅस बद्दल आपण नक्की बोलणार आहोत आणि खिलाफत चळवळबद्दल सुद्धा आपण बोलणार आहोत. ठीक आहे? राइट. सो आय होप हा लेसन तुम्हाला कळाला असेल. इन केस नो, यू गाईज कॅन आस्क तुम्ही विचारू शकता अँड प्लीज डू रीड धिस लेसन. हा लेसन रीड करा. जेवढं तुम्ही रीड कराल तेवढं तो क्लिअर होईल. राइट. कारण जेवढं जसं-जसं तुम्ही रीड कराल तसं ते शब्द परत कळतात. जसं-जसं तुम्हाला त्याचे मीनिंग्स आणि पुढे तुम्ही म्हणजे तो डीप इन माइंड तुमचा राहील. ठीक आहे. म्हणजे वाचन करा. वाचन केल्यानंतर रीड करा. ह्याच्यातले काही हार्ड वर्ड्स आहेत ते तुम्ही फाइंड आउट करत जावा अँड राइट इट डाउन. ऑलराइट. सो दिस इज द थिंग. आय होप तुम्हाला लेसन कळालं असेल. इन केस नो, यू गाईज कॅन आस्क दी डाउट्स. ऑलराइट. यू गाईज कॅन आस्क आणि आपण पुन्हा वाटल्यास सॉल्व्ह करूया. पुन्हा आपण त्याच्यावरती बोलूया. ओके.